नमस्कार मुलांनो, आज आपण तुमच्या मराठी सुलभ भारती इयत्ता चौथी या पाठ्यपुस्तकातील एक छानशी कविता शिकणार आहोत. कवितेचे नाव आहे झाड. मुलांनो, तुमचे मराठीचे पाठ्यपुस्तक म्हणजे अनेक गाणी, कविता, गोष्टी यांचा खजिनाच आहे जणू. त्यातील पहिली कविता आहे झाड. झाडाचे काय महत्त्व आहे हे तुम्हाला चांगलेच माहीत आहे. झाडे आपल्याला प्राणवायू देतात, फळे देतात, छान छान रंगीबिरंगी फुले देतात. झाडांपासून आपल्याला इंधन मिळते. इंधन म्हणजेच जळण्यासाठीचे लाकूड. झाडे आपल्याला शुद्ध हवा देतात, सावली देतात आणि झाडे आपल्याला औषधे सुद्धा देतात आणि अजून बरेच काही देतात. आणि म्हणूनच आपण भरपूर झाडे लावायला हवीत. तर असेच एक झाड आपल्या कवितेतील एका मुलीने लावलेले आहे. चला तर मग आधी आपण कविता ऐकूयात आणि मग या कवितेचा अर्थ जाणून घेऊयात. चिंगीन लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ. तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गाईन गाणी. गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील. फुलतील फुलं छान छान, हसत राहील पानन पान, हसत राहील पानन पान. ही कविता लिहिलेली आहे ज्ञानदा असोलकर यांनी. चिंगीन लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ. मुलांनो, या चित्रामध्ये पाहताय, ही आहे चिंगी. आणि या चिंगीने काय केलेलं आहे, इथे हे एक झाड लावलेलं आहे. आणि या झाडाला ती काय म्हणत आहे, लवकर वाढ. मुलांनो, आपण जसे लिव्हिंग थिंग्स आहोत तसेच झाडे सुद्धा लिव्हिंग थिंग्स असतात. म्हणून चिंगी तिने लावलेल्या झाडाशी गप्पा मारत आहे आणि त्या झाडाला लवकर वाढायला सांगत आहे. तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गाईन गाणी. चिंगी सांगत आहे की मी तुला रोज पाणी घालेन आणि तुझ्यासाठी गाणी सुद्धा गाईन. गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील. चिंगी झाडाशी गप्पा मारते आहे आणि झाडाला सांगत आहे की मी तुला रोज पाणी घालीन, तुझी काळजी घेईन, तुझ्यासाठी गाणी सुद्धा गाईन. मग तुला छान छान फुले येतील आणि त्या फुलांभोवती छान छान फुलपाखरे जमतील. फुलपाखरांचे थवे, थवा म्हणजे संघ. फुलतील फुलं छान छान, हसत राहील पानन पान. मुलांनो, झाडाची काळजी घेतल्यावर झाड छान बहरेल, त्याला छान छान फुले येतील, झाडाची पाने हिरवी गार आणि टवटवीत राहतील. तर मुलांनो, असे हे छान झाड पाहायला आपल्याला सगळ्यांनाच आवडते. आणि जेव्हा आपण एखादे झाड लावतो, त्याची काळजी घेतो, त्याला वेळच्या वेळी पाणी देतो, तेव्हा ते झाड हळूहळू हळूहळू मोठं होत असतं. आणि हे आपण लावलेलं, स्वतःच्या हाताने लावलेलं झाड असं छान फुललंय, बहरलंय हे पाहून आपल्याला फार आनंद होत असतो. तसेच आपल्या या कवितेतील या चिंगीने सुद्धा एक झाड लावलेले आहे आणि ती त्या झाडाबरोबर गप्पा मारत आहे. मग मुलांनो, कशी वाटली कविता? छान आहे ना आपल्या मराठीच्या पुस्तकातील ही पहिली कविता? चला तर मग आता आपण काही शब्दार्थ पाहूयात. झाड म्हणजेच ट्री, वाढ म्हणजे ग्रोथ, पाणी म्हणजे वॉटर, गाणी म्हणजे सॉंग्स, फुलं म्हणजे फ्लावर्स. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, झाड कोणी लावले? उत्तर, झाड चिंगीने लावले. दोन, कोणाचे थवे झुलतील? उत्तर, फुलपाखरांचे थवे झुलतील. तीन, चिंगी झाडाला काय म्हणाली? उत्तर, चिंगी झाडाला म्हणाली लवकर वाढ. चार, झाडांसाठी गाणी कोण गाणार आहे? उत्तर, झाडांसाठी गाणी चिंगी गाणार आहे. पाच, गाणे ऐकून कोण फुलतील? उत्तर, गाणे ऐकून फुले फुलतील. प्रश्न दुसरा, समानार्थी शब्द लिहा. झाड वृक्ष,
पाणी जल, फूल सुमन। चला तर मग मुलांनो, आपण पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन गोष्टींसोबत, कवितांसोबत आणि गाण्यांसोबत। धन्यवाद।